श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या निमित्तानं बजाज नगरातील शिवमंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. ॐ नमः शिवाय. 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 धर्मातील पवित्र समजला जाणारा श्रावण महिना शनिवारपासून सुरू झाला. पहिल्या श्रावण सोमवारच्या निमित्तानं बजाज नगरातील शिवालयांमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली. यामुळे मंदिर परिसराला यात्रेचं रूप प्राप्त झालं होतं. अनेकांनी सकाळपासून उपवास ठेवत भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन बेलाचं पान आणि श्रीफळ वाहून दर्शन घेतलं. मी शरद देशमुख, RX पंचमुखी महादेव मंदिर येथे मी नेहमी येतो. आता हा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. तिथं फुलं बेलाचे पानं हे वाहून माझी श्रद्धा आहे इथं, म्हणून मी नेहमी येतो इथं. चालू या मंदिरामध्ये म्हणजे मी उपास असल्याने इथे दर्शनासाठी आली आहे. महादेवावर माझी निष्ठा श्रद्धा आहे आणि मी याचे उपास धरले जस्ट. आणि संध्याकाळी जेवण करून उपास सोडणार आहे. मी महिनाभर नाही, फक्त दर श्रावण सोमवारी उपास करणार आणि महादेवाच्या दर्शनासाठी येणार आहे. सोमवार नाही, चार सोमवार आहे ना, मी चार सोमवारच करणार. नाही, जसं की काही वरती सोमवार आहे, गुरुवार आहे, शनिवार आहे, तसं काही आहे का आपल्या का फक्त सोमवारच करणार? नाही, फक्त सोमवारच करणार. अच्छा, आपली शिव भगवानवर निसीम श्रद्धा आहे हे तर आम्ही मान्य केलं. तर आपलं विशेष असं काही मागणं आहे म्हणून करताय का आपली श्रद्धेपोटी करताय? देवापाशी सगळं काही भेटते असं नाही, मनात आपले देव असते ना, मग काय फक्त उपास करते नाही करत त्याचं काही महत्त्व नसतं. देव आपल्या मनात असते कधी, पण आपल्या मनासाठी इच्छेसाठी आपण देवाचा उपास वगैरे करतो, बाकी काही नाही. आज श्रावण कसं श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे, तर तुम्ही प्रत्येक वर्षी येत असाल पूजेसाठी. आजचं जे शिवामुंड आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि मला एक सांगा की भारतामध्ये किती ज्योतिर्लिंग आहेत? एकूण ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग. 12 ज्योतिर्लिंग. आज आपले जसं इथे विशेष करून काही असं मागणं आहे देवाला त्यासाठी येत आहे एवढं वर्ष संपूर्ण दिलेलं आहे, म्हणजे फक्त आपली श्रद्धा आहे त्या बरं. मला एक सांगा की बिल्वपत्राचं महत्त्व काय? ते शंकराचं असं तीन डोळे आहेत शंकराला, आणि बेलाच्या पानाला पण तीन असे आकार असतो, आणि थंड गारवा हे शंकराला प्रिय असतं, त्याच्या काळात आज श्रावण सोमवार, आज पहिला श्रावण सोमवार आहे, आपण ते उपवास व्रत वगैरे केलेला असतात. मला एक सांगा आजचं शिवामुख काय? बिल्वपत्र जे आहे त्याचं विशेष महत्त्व आपण सांगू शकाल? मला वाटते महादेवाचं तिसरा डोळा असंच काही, मला एवढं माहिती नाही, फर्स्ट टाइम बघितलं. भारतात एकूण किती ज्योतिर्लिंग? बरं, आपल्या शंकर भगवानांकडे असं काही विशेष मागणं आहे ज्यामुळे आपण उपवास पकडला आहे? आता एवढं दूर आपण काय करत आले आहात? श्रावण सोमवार जे असतात आई बाबांसाठी, आपण हे काय वाचतो हे भगवान शिवलिंग
त्याची कथा आहे आता 12 ज्योतिर्लिंगाची. आता श्रावण सोमवारचं पहिला सोमवार आहे, मला एक सांगू शकता की आज आपण इथं आणि आता आपण उपवास वगैरे केलेला असेल, तर आता श्रावणमध्ये आपण प्रत्येक वर उपवास करणार का फक्त सोमवार? चार सोमवार उपवास. कोणी कोणी पूर्ण श्रावण महिना पण धरतात. आपल्या भारतामध्ये एकूण ज्योतिर्लिंग किती आहेत? 12 ज्योतिर्लिंग. आणि हे बिल्वपत्राचं जे महत्त्व आहे ते आपल्याला माहिती आहे का? बिल्वपत्र म्हणजे ते शिवजीची स्तुती करतो आपण, तर त्याच्यावर ते 108 वेळेस जेव्हा देवाचं नाव घेऊन ते बेलपत्र आपण देवावर वाहू शकतो म्हणजे करतात सर. अच्छा, आता आपण आज जो उपवास केलेला आहे तर हे असं विशेष काही? ही आपली श्रद्धा आहे ज्यामुळे आपण करतो, जे आपल्या नशिबात असतं ते देव देतं आपल्याला, पण ही श्रद्धा आहे की आपण देवाची पूजा वगैरे करतो हेच बस असतं. वाळूज महानगर परिसरातील बजाज नगरातील RX ग्रुप मधील पंचमुखी महादेव मंदिर, शिवासिद्धेश्वर पावन महादेव मंदिर तसेच परिसरातील 28 महादेव मंदिर आणि विविध शिव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Om Namah Shivaya.